जजमेंट सुरू करूया आज आपण. ओके, चॅप्टर 27 बरोबर आहे ना? येस. चॅप्टर 27 जजमेंट. जजमेंट काही विद्यार्थी यातले माझ्याकडे जजमेंट बॅचला प्रेझेंट होते, त्यामुळे त्यांना जजमेंट प्रॅक्टिकली काय आहे ते माहिती आहे. आता सेम जे प्रॅक्टिकली आपल्याला जजमेंट काढायचे तेच इथे सुद्धा दिलंय. ठीक आहे की नाही? की जजमेंट कशा प्रकारे इथे निघणार, जजमेंट मध्ये ऍक्च्युली मेन्शन काय असणार आहे ते इथे सगळं दिलंय. सो जजमेंट बघूया. ठीक आहे, जजमेंट. ओके, द जजमेंट section 353 of the CRPC, the judgment in every trial. प्रत्येक ट्रायल जेव्हा चालेल ना तेव्हा जजमेंट निघणारच आहे. जजमेंट पास होणार, एक तर कन्व्हिक्शन होईल किंवा ऍक्विटल होईल. ठीक आहे की नाही? सो जेव्हा ट्रायल चालेल इन एनी क्रिमिनल कोर्ट, so of a original jurisdiction shall be pronounced in open court by the presiding officer immediately after the termination of the trial or at some subsequent time of which notice shall be given to the parties or their pleader. इथे 353 मध्ये म्हटलं आहे जेव्हाही तुमचं एक्झॅक्टली ट्रायल खतम होईल, सपोज आज जर 3-2 वाजेपर्यंत ट्रायल खतम झालं तर लगेच जजनी ते डिक्टेशन द्यावं, जे काही डिक्टेशन आहे ते जजमेंटचं, आणि लगेचच जजमेंटची कॉपी पार्टीजला देऊन जजमेंट ओपन कोर्टमध्ये प्रोनाऊन्स करावं. त्यांना सांगावं की या या आधारावर आम्ही तुम्हाला ॲक्विटल केलंय किंवा या या आधारावर आम्ही तुम्हाला कन्व्हिक्शन दिलं, व्हॉट एव्हर फाईन. ठीक आहे? किंवा मग जर पॉसिबल नसेल, कोर्टाला प्रिपेअर करायचं असेल किंवा जजमेंट जर खूप मोठं वगैरे असेल, तर इन दिस सिच्युएशन कोर्ट काय करतं, तुम्हाला एक डेट देतं आणि सांगतं की या दिवशी जजमेंट प्रोनाऊन्स आहे, तुम्ही प्रेझेंट राहा, आम्ही तुम्हाला जजमेंट प्रोनाऊन्स करू आणि जजमेंटच्या द्या ते कॉपी सुद्धा देऊ. सो दिस इज द मेथड टू प्रोनाऊन्स अ जजमेंट. अँड मग ए मध्ये सांगितलं आहे बाय डिलिव्हरिंग द होल ऑफ द जजमेंट. टोटल डिलिव्हर जे आहे ते सॉरी टोटल जजमेंट आहे ते डिलिव्हर्ड करू शकता, द होल ऑफ द जजमेंट. ठीक आहे की नाही? होल. ठीक आहे. त्यानंतर म्हटलं आहे बी मध्ये बाय रीडिंग आउट द होल ऑफ द जजमेंट, किंवा कोर्ट इथे डायरेक्टली तुम्हाला एक डिलिव्हर्ड करू शकते की हे घ्या जजमेंटची कॉपी, आम्ही तुम्हाला कन्व्हिक्शन केलंय, ॲक्विटल केलंय या आधार. किंवा जजला जर वाटलं यांना वाचून समजून सांगायचं आहे तर इथे जजमेंट तुम्हाला रीड करून दाखवण्यात येऊ शकतं, वाचून सांगण्यात येऊ शकतं, ॲज अ सिव्हिल सारखं, जसं की आपण ऑर्डर 20 मध्ये बघितलं आहे ते. त्यानंतर बाय रीडिंग out the operative part of the judgment and explaining the substance of the judgment in the language which is understood by the accuser by his pleader. किंवा एक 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 पोर्शन ऑपरेटिव्ह पार्ट ज्याला म्हणतो की तुम्हाला या मुद्द्यावर कन्व्हिक्शन केलंय का किंवा या मुद्द्यावर ॲक्विटल केलं, एवढं जस्ट थोड्याशा फाइंडिंग आणि कन्क्लुजन कोर्ट अक्यूजला आणि त्याच्या प्लीडरला समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगू शकतं किंवा वाचून दाखवू शकतं. ठीक आहे? दिस इज जस्ट जनरल प्रोव्हिजन ओके ऑफ द CRPC टू प्रोनाऊन्स अ जजमेंट, आणि हे तुम्हालाही माहिती आहे. दिस इज द जनरल प्रोव्हिजन. Where the judgment is delivered under clause A of subsection 1, the presiding officer shall cause it to be taken down in a shorthand. Of course, shorthand मध्ये तो लिहून घेईल and sign the transcript and every page thereof as soon as it is made ready and write on it the date of the delivery of the judgment in the open court. तो प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, तो इथे शॉर्ट हँड मध्ये सांगेल किंवा स्टेनो इथे डिक्टेट करून घेईल, बोलून सांगेल, आणि त्यावर प्रिसाइडिंग ऑफिसर दॅट इज अ जज इथे सिग्नेचर करून तुमचं जजमेंट जे आहे ते डिलिव्हर्ड करणार आहे. So where the judgment of the operative part of thereof is read out under clause B or C of subsection 1, as the case may be, it shall be dated and signed by the presiding officer of the open court, and if it is not written with his own hand, every page of the judgment shall be signed him. डेफिनेटली इथे म्हटलं आहे की स्वतः जर त्यांनी प्रोनाऊन्स केलंय डिक्टेशन देऊन वगैरे, किंवा स्वतः जर नाही लिहिलं असेल तर मग त्याला एव्हरी पेजवर इथे सिग्नेचर करावं लागणार आहे. कुणाला? जजला. सो वेअर द जजमेंट इज प्रोनाऊन्स in the manner of specified in clause C, then 1, whole judgment of the copy thereof shall be immediately made available to the pursuers and the parties and the pleaders free of cost. तर याला
फ्री ऑफ कॉस्ट जजमेंटची कॉपी जी आहे ते अक्यूज आणि पार्टीजला देण्यात येते. सो त्यानंतर फिफ्थ मध्ये म्हटलेलं आहे इथे फिफ्थ, इफ द अक्यूज इज इन द कस्टडी ही शॅल बी ब्रॉट अप टू हिअर द जजमेंट प्रोनाउन्स्ड. ओके, अक्युज्ड जर तेव्हा कस्टडीमध्ये असेल तर कोर्ट त्याला इथे प्रेझेंट करा किंवा समोर आणा, अपियर बिफोर द कोर्ट अशी ऑर्डर इथे कोर्ट काढू शकतं. इफ द अक्यूज इज नॉट इन अ कस्टडी, कस्टडीमध्ये नाही आहे म्हणजेच काय बेलवर आहे अक्यूज आणि ट्रायल सुरू होता, आता जजमेंट लागणार आहे, आज जजमेंटची तारीख आहे. सो प्रोनाउन्स शल रिक्वायर्ड बाय द कोर्ट टू अटेंड हिअर द जजमेंट प्रोनाउन्स, त्याला नोटीस पाठवेल किंवा डेट देईल की या तारखेला तुम्ही इथे हजर राहा, जजमेंट प्रोनाउन्सची डेट आहे. एक्सेप्ट वेअर हिज पर्सनल अटेंडन्स ड्युरिंग द ट्रायल हॅज बीन डिस्पेन्स्ड विथ अँड द सेंटेन्स इज वन ऑफ द फाईन ओनली ऑर इज ॲक्विटल. सो सेंटेन्स काय आहे त्यांना सांगण्यात येईल किंवा मग तुम्हाला ॲक्विटल केलं का हेही सांगण्यात येईल आणि तुमचा फाईन किती लादला गेला हेही ते सांगण्यात येणार आहे. इफ द अक्यूज इज प्रोव्हाइडेड दॅट वेअर देअर आर मोर अक्यूज दॅन वन, इथे एकापेक्षा जास्त अक्यूज आहे, लाईक ए बी सी डी 4 जण अक्यूज होते या केसमध्ये, and one or more of them do not attend the court at the time of the pronouncing judgment. Okay, so on the date on which the judgment is so pronounced, the presiding officer may, in order to avoid under delay in disposal of the case, pronounce the judgment notwithstanding their absence. So definitely ते एक जरी प्रेझेंट राहिला किंवा एक किंवा अनेक यापैकी प्रेझेंट अपियर नसेल कोर्टासमोर, तर कोर्ट जर डिले होत असेल तर कुणाची वाट पाहणार नाही अपिअरन्ससाठी, डायरेक्टली जजमेंट इथे प्रोनाऊन्स करणार आहे. जजमेंट प्रोनाऊन्स करायला कुठल्याही प्रकारे प्रेझेन्स इथे एवढं काही रिक्वायर्ड नाही आहे. No judgment delivered by any criminal court shall be deemed to invalid by reason only of the absence of any party or his pleader. कुठल्याही कोर्टाने ते जर जजमेंट डिलिव्हर्ड केलं आणि ते जर जजमेंट इथे अब्सेन्स मध्ये डिलिव्हर्ड केलं, ओके, ऑफ द अक्यूज ऑर एनी पार्टी ऑर अ प्लीडर, सो ते इनव्हॅलिड मानण्यात येणार नाही, त्यावर इतका काही फरक पडणार नाही. इन द अब्सेन्स ऑफ द अक्यूज ऑर देअर प्लीडर द कोर्ट मे प्रोनाउन्स अ जजमेंट. ओके, his pleader on the day from the place notified for the delivery thereof or of any omissions to serve on defect in service on the parties or their pleaders or any of them notice such. सो या प्लेसवर या कोर्टामध्ये वगैरे या तुम्ही या तारखेला या वेळेला जजमेंट प्रोनाउन्सिंग डेट आहे त्यांना नोटीस पाठवण्यात येणार आहे. नथिंग इन दिस सेक्शन शॅल बी कन्स्ट्रूड टू लिमिट इन एनी वे द एक्सटेंट ऑफ द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 465. तर कुठलेही एरर्स ओमिशन इरेग्युलॅरिटीज जर इथे झालेल्या असेल तर याला काय म्हणतात की शॅल बी कन्स्ट्रूड टू लिमिट इन एनी वे एक्सटेंड द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 465 मध्ये सांगितलं की कुठल्याही प्रकारे याला कन्स्ट्रूड करता येईल जर इरेग्युलॅरिटीज वगैरे असेल तर 465 नुसार. 465 अजून आपलं व्हायचं. मेनली इथे तुम्हाला जर सांगायचं झालं तर आतापर्यंत जे वाचलंय आपण ते एक्झाम मध्ये तुम्हाला यापैकी प्रश्न येणार नाही आहे. 354 मध्ये लँग्वेज दिली आहे आणि कंटेंट्स ऑफ द जजमेंट, की लँग्वेज कुठल्या लँग्वेज मध्ये हे जजमेंट असायला पाहिजे तुमचं, आणि प्लस तुमचं जे कंटेंट्स आहे जजमेंट मध्ये कंटेंट्स काय असणार आहे किंवा काय असायला हवे. Except as otherwise expressly provided by this code, express every judgment referred to in section 353. जे की तुम्ही 353 मध्ये जजमेंट इथे पास करत आहात ते खालील मुद्द्यांवर असलं पाहिजे किंवा खालील नियमांप्रमाणे असायला हवं. शॅल बी रिटन इन द लँग्वेज ऑफ द कोर्ट. व्हॉट इज द लँग्वेज ऑफ द कोर्ट? जर सबऑर्डिनेट खालचं कोर्ट असेल तर त्याची काय राहील, मराठी लँग्वेज राहील किंवा इंग्लिश राहील, किंवा अपिलेट असेल तर मग ते इंग्लिश लँग्वेज मध्ये तुम्हाला जजमेंट देणं गरजेचं असतं. सो शॅल रिटन इन द लँग्वेज ऑफ दी कोर्ट. नंतर बी मध्ये म्हटलेलं आहे शॅल कंटेन द पॉइंट्स फॉर डिटर्मिनेशन द डिसिजन देअर ऑन अँड द रिझन ऑफ. आपण हे सिव्हिल मध्ये पाहिलं काय की जजमेंट्स मध्ये पॉइंट्स काढा, तिकडे काय होतं इथे पॉइंट्स दिले. जजमेंट मध्ये सिव्हिल मध्ये काय असतात, फ्रेमिंग ऑफ इश्यूज, त्याच इश्यूजला विच इज इन द डिस्प्यूट याला पॉइंट्स म्हणतो आपण. ठीक आहे, तर क्रिमिनल मध्ये आपण त्याला पॉइंट्स अँड डिटर्मिनेशन किंवा फाइंडिंग असं म्हणतो. सो आपण इथे पॉइंट्स काढतो. त्यानंतर पॉइंट्स म्हणजे काय, वेदर द बी ए कमिट्स द ऑफेन्स ऑफ द मर्डर ऑफ द बी, दॅट इज द इश्यू. ओके, सो विच इज इन द लँग्वेज ऑफ द कोर्ट इन अ क्रिमिनल केसेस पॉइंट्स. सो पॉइंट्स और पॉइंट्स. ओके, पॉइंट एक असेल तर एक किंवा अनेक सेक्शन लागले असेल तर जास्त पॉइंट्स इथे निघणार आहे. त्यानंतर म्हटलंय पॉइंट और पॉइंट्स अँड येस डिटर्मिनेशन. मग ह्या पॉइंट्सला तुम्ही डिटर्मिनेशन कसे करणार, की डिटर्मिनेशन मीन्स
वेदर द कोर्ट डिक्लेअर इट्स अफर्मेटिव्ह ऑर निगेटिव्ह, अक्युजच्या विरोधात जजमेंट लावलंय किंवा अक्युजच्या फेवर मध्ये लागलंय तर त्याप्रमाणे. ठीक आहे. द डिसिजन देअर ऑन अँड द रिझन फॉर द डिसिजन. ऑफकोर्स डिसिजन द्यावं लागणार आहे कोर्टाला की काय डिसिजन आहे एक्झॅक्टली, आम्ही ऍक्विटल केलं की कन्व्हिक्शन केलं, आणि तसं केलं तर का केलं याचे रिझन सुद्धा द्यावं लागणार. तर जजमेंटमध्ये दिस इज द इम्पॉर्टंट पार्ट की एवढे गोष्टी मेन्शन असायलाच पाहिजे. एवढ्या गोष्टी जजमेंटमध्ये वेदर क्रिमिनल वेदर सिव्हिल त्याच्यामध्ये मेन्शन राहतात. ठीक आहे. सो शॅल कंटेन द पॉइंट्स आहे. त्यानंतर शॅल स्पेसिफाय द ऑफेन्स. ऑफकोर्स स्पेसिफाय द ऑफेन्स तर करावंच लागणार आहे तुम्हाला ऑर्डर करताना की या सेक्शन अंतर्गत आयपीसी आहे की कुठला स्पेशल लॉ आहे, यामध्ये आम्ही अक्यूजला कन्व्हिक्शन करतोय किंवा ऍक्विटल करतोय इफ एनी ऑफ विच अँड द सेक्शन ऑफ द इंडियन पिनल कोड और अदर लॉ अंडर विच द अक्यूज इज कन्व्हिक्टेड अँड द पनिशमेंट टू विच ही इज सेंटेन्स्ड, किती पनिशमेंट दिलेली आहे वगैरे हे सगळं तुम्हाला जजमेंटमध्ये कोर्ट मेन्शन करेल. When the conviction is under the Indian Penal Code and it is doubtful under which of two sections, under which of two parts of the same sections of the code the offense fall, the court shall distinctly express the same and pass a judgment in the alternative. सो इथे सरळ सरळ म्हटलंय जेव्हा डाऊटफुल आहे की एक्झॅक्टली लाईक क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केलंय की क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन केलं हे कळत नाही, पण काहीतरी इथे झालेलं आहे त्यानुसार इथे कोर्ट पनिशमेंट सुनावत आहे तुम्हाला. द कोर्ट इज कन्फ्युज और डाउटफुल इन द टू सेक्शन और टू पार्ट्स ऑफ द सेक्शन, देन कोर्टाला इथे जजमेंट तर पास करायचा आहे अल्टरनेटिव्ह मध्ये, यापेक्षा किंवा याच्यापेक्षा पनिशेबल तो तो आहे, आणि डिस्टिंक्टली एक्सप्रेस करायचा आहे जर यामध्ये पनिशमेंट दिली तर आम्ही ही दिली, यामध्ये पनिशमेंट दिली तर ही दिली, अशा प्रकारे. ठीक आहे. लाईक जेवढेही सेक्शन येतील ना तर कोर्टाला ऑर्डर तुम्ही कधी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या साईटवर जाऊन जजमेंट काढलं तर त्याचे सेपरेटली मेन्शन असेल की आयपीसीच्या या सेक्शन अंतर्गत एवढी पनिशमेंट दिली आहे, आयपीसीच्या दुसऱ्या सेक्शन अंतर्गत एवढी पनिशमेंट दिली आहे, तर असं तुम्ही एकतर सेपरेटली द्या. जेव्हा डाऊटफुल असाल तर तेव्हा मात्र सेपरेटली तुम्हाला मेन्शन करावं लागेल की याचा ऑफेन्स जो आहे तो आम्ही डाऊटफुल मध्ये कुठला प्रूफ केला जातो, मिनिमम ऑफेन्स आय थिंक प्रूफ केला जातो मिनिमम. सो मिनिमम ऑफेन्स जर प्रूव्ह केला असेल तर देन आपण इथे काय करू शकतो, ऑफकोर्स त्याच्यामध्ये ऑर्डरमध्ये तसं लिहावं लागेल की एक्झॅक्टली कुठल्या सेक्शन मधनं पनिशमेंट देत आहे आणि किती पनिशमेंट देत आहे सेपरेट. When the conviction is for an offense punishable with a death or in the alternative with imprisonment for a life. ओके, डेथ आणि इम्प्रिझरमेंट फॉर लाईफ आहे तर इथे तुम्हाला एक तर डेथ अवॉर्ड केली असेल किंवा इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ अवॉर्ड केली असेल विथ इम्प्रिझरमेंट फॉर लाईफ और इम्प्रिझरमेंट फॉर a term of years, the judgment shall state the reason for the sentence awarded and in the case of a sentence of death the special reason of such a sentence. एखादा सेक्शन असा लागला आहे की त्याच्यात डेथ किंवा ऑर लिहिलेलं असतं ना, किंवा मग इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ द्या तुम्ही, तर या इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ या दोन्ही पैकी तुम्ही नेमकी कुठली पनिशमेंट इथे कोर्ट कोर्ट तुम्हाला ऑर्डर करत आहे डिसिजन मध्ये आणि जजमेंट मध्ये. तर कोर्ट सांगताय की आम्ही त्यांना डेथ पेनाल्टी देतोय, मग डेथ पेनाल्टी देत आहे तर का देत आहे, रेअर इन रेअर केसेस मध्ये ही केस येते का, हे कारण इथे कोर्टाला मेन्शन करावं लागणार आहे सेपरेटली. जेव्हा अल्टरनेट पनिशमेंट्स असतील तेव्हा अल्टरनेट इन दोन प्रकारच्या पनिशमेंट आहेत, लाईक डेथही देऊ शकता, इम्प्रिझनमेंट ऑफ लाईफ देऊ शकता, फाईनही देऊ शकता किंवा 6 महिने पनिशमेंट. सो या सिच्युएशन मध्ये तुम्हाला मेन्शन करणे अत्यंत गरज असतं. त्यानंतर वेन द कन्व्हिक्शन इज फॉर अन ऑफेन्स पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट फॉर अ टर्म ऑफ 1 year और मोर, इथे 1 वर्षापर्यंत 1 year च पनिशमेंटचा सेक्शन बोलतोय, किंवा ऑर दिलं इथे, सॉरी और मोर किंवा मग जास्त असेल, ठीक आहे की नाही. सो बट द कोर्ट इम्पोजेस अ सेंटेन्स ऑफ इम्प्रिझनमेंट फॉर अ टर्म लेस दॅन 3 months, जिथे इथे सांगितलंय की इट एक्सटेंड इम्प्रिझनमेंट फॉर टर्म मोर 1 year. ओके, से 1 year तुम्ही पनिशमेंट देऊ शकता एखाद्या सेक्शन मध्ये सांगितलं आयपीसीच्या की दिस पर्सन इज पनिशेबल फॉर द 1 year और मोर, किंवा एकापेक्षा जास्त 2 वर्षापर्यंत 3 वर्षापर्यंत पनिशमेंट आहे, पण लिमिटेड मिनिमम पनिशमेंट तिथे 1 वर्षाच्या पर्यंत तुम्ही देऊ शकत होता. त्यामध्ये मॅजिस्ट्रेटनी एकदमच कमी पनिशमेंट दिली आहे, लाईक 3 months पनिशमेंट दिली आहे मॅजिस्ट्रेटनी. किती 3 months, दिस इज व्हेरी मिनिमम पनिशमेंट. तर मग एवढी कमी पनिशमेंट देत आहात तुम्ही जिथे की तुम्ही 1 वर्ष किंवा 1 वर्षाच्या वरती देऊ शकतात. काय म्हटलंय, वेन द ऑफेन्स सॉरी कन्व्हिक्शन इज फॉर ए ऑफेन्स पनिशेबल विथ इम्प्रिझनमेंट फॉर ए टर्म ऑफ 1 year, 1 वर्षापर्यंत तुम्ही पनिशमेंट देऊ शकता, ठीक आहे की नाही, किंवा 1 वर्षाच्या वरही देऊ शकता. या सिच्युएशन मध्ये एखाद्या अक्युजला जर तुम्ही 3 महिन्यापर्यंत पनिशमेंट देत आहात
तर मग स्पेशल रिझन कोर्टाला मेन्शन करावं लागेल की मी एवढी पनिशमेंट का कमी दिली, हे थोडं लक्षात ठेवा. प्रिलिमसाठी it shall record its reason for awarding such a sentence unless the sentence is one of imprisonment till the rising of the court, or unless the case was tried summarily under the provision of this case. सपोज अजून पनिशमेंट तर दिली पण समोर कंटिन्युअसली अजून त्याच्यावर ऑफेन्सेसचं ट्रायल सुरू आहे, त्या याच्यामध्ये तुम्हाला रिझन द्यायची गरज नाही, किंवा समरीलीच मॅटर ट्राय केलं होतं त्या याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल रिझन द्यायची गरज नाही. वाय? बिकॉज समरीमध्ये ऑलरेडी तुम्ही 3 महिन्यापर्यंतच पनिशमेंट देऊ शकता. वेन एनी पर्सन इज सेंटेन्स्ड टू डेथ, ओके, इथे 5 मध्ये सांगितलंय की ज्याला सेंटेन्स्ड डेथ झालेली आहे, अँड द सेंटेन्स शॅल डायरेक्ट दॅट ही बी हँग्ड बाय द नेक टिल हिज डेथ. डेथ पनिशमेंट जर कोर्टाने ते ऑर्डर केली असेल की याला डेथ द्या, तर आपल्याकडे आता डेथची प्रोसिजर एकच आहे सध्या, दॅट इज हँगिंग, की त्याला फाशी देण्यात यावं. ठीक आहे. आता त्याला असं कोर्टाला ऍक्च्युली मध्ये ऑर्डर मध्ये मेन्शन करावं लागतं की हँग टिल इज डेथ. ओके, हँग इज नेक टिल डेथ. का? कारण इथे एकदा जर हँगिंगचा प्रयत्न केला आणि दोरी वगैरे तुटली आणि तो पडला, तर असं नाहीये की त्याची पनिशमेंट माफ झाली. तो जोपर्यंत डेथ त्याची डिक्लेअर होणार तोपर्यंत त्याला हँगिंग करून मारायचंच आहे, असं इथे याचा अर्थ आहे. ओके, सो ही झाली तुमची डेथ पनिशमेंट. त्यानंतर सबसेक्शन 6 ऑफ द 354, every order under section 117 or subsection 2 of subsection 138 and every final order made under subsection 125, 145, 147 shall contain the points and points for determination, the decision thereon and the reason for the decision. आता 117 125 काय? 117 मध्ये आय थिंक ऑर्डर टू गिव्ह अ सेक्युरिटी वगैरे दिलेलं आहे तुम्हाला, 117च्या दरम्यानचे जे सेक्शन्स आहेत. ओके, त्यानंतर अपील करू शकता तुम्ही 117(2) मध्ये आय थिंक. त्यानंतर परत 125 जे आहे ते तुमचे ऑर्डर टू मेंटेनन्स वगैरे आहेत. यामध्ये जेव्हा तुम्ही इथे पॉइंट्स फॉर डिटर्मिनेशन वगैरे काढताय, तर तेव्हा या सेक्शन नंतर कंटेंट पॉइंट्स डिटर्मिनेशन अँड डिसिजन देअर ऑन अँड द रिझन फॉर द डिसिजन, इथे तुम्हाला प्रॉपरली रिझन्स द्यावे लागणार आहे जर या मॅटर्स मध्ये पनिशमेंट तुम्ही अवॉर्ड करताय. सो तुम्ही 4 नंबरचा जो सब पॉइंट होता 1 वर्षाचा 3 महिन्याचा, तेवढा लक्षात ठेवला तरी भरपूर आहे. बाकी तुम्हाला इथे या प्रिलिम साठी मी इथे तुम्हाला काही मटेरियल अजिबात देणार नाही. त्यानंतर 355 हा जो सेक्शन आहे, मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट जजमेंट आहे. MM चे जे जजमेंट आहे, ज्यांना मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट म्हणून इथे डिक्लेअर्ड केलाय, त्यांना जजमेंट काढतात ते, आणि त्याचं जजमेंट मध्ये काय काय पॉइंट्स कव्हर व्हायला पाहिजे. अगेन आय एम टेलिंग यू दॅट दिस इज ओनली फॉर द जनरल नॉलेज. यापैकी प्रश्न तुम्हाला येणार. तर काय लिहिणार आहे? इन्स्टेड ऑफ रेकॉर्डिंग अ जजमेंट इन द मॅनर हिअर इन बिफोर प्रोव्हाइडेड, रेग्युलर कोर्ट जसं सेशन कोर्ट जसं JMFC कोर्ट इथे रेकॉर्ड करत आपण 353 354 प्रमाणे बघितलंय. रेग्युलर कोर्टासारखं खूप पॉइंट डिटर्मिनेशन एवढं सारं, लाईक प्रोसिक्युशनचं काय म्हणणं आहे, प्रत्येक एव्हिडन्स विटनेसेसचं काय म्हणणं आहे, फाइंडिंग्स काय, रिझन काय, डिटर्मिनेशन्स काय, पॉइंट्स काय, हे एवढं मेन्शन करायची गरज नाही. तर एवढे लिस्ट मध्ये जे नाव दिलेत तेवढंच. सिरियल नंबर ऑफ द केस मेन्शन करा. त्यानंतर डेट ऑफ द कमिशन, नेम ऑफ द कंप्लेनंट, नेम ऑफ द अक्यूज पर्सन, ऑफेन्स व्हॉट इज प्रूव्ड ऑर नॉट प्रूव्ड, प्लिया दॅट इज फायनल ऑर्डर, डेट ऑफ द सच ऑर्डर, आणि एवढंच मेन्शन करणं इथं गरजेचं आहे. ओके, खूप ला इथे खूप सारे खूप सेशन किंवा याचे पॉवर नाही आहेत, त्यामुळे डायरेक्टली इथे तेवढं जो जजमेंट यांनी ब्रीफली स्टेटमेंट मध्ये मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर 356, दॅट इज ऑर्डर फॉर नोटिफाईंग ऍड्रेस ऑफ ए प्रिव्हियसली कन्व्हिक्टेड ऑफेंडर. आता यामध्ये काय म्हटलं आहे की ऑर्डर फॉर नोटिफाईंग ऍड्रेस, इथं ऑर्डर काढायचे नोटिफाईंग ऍड्रेस साठी फॉर प्रिव्हियसली कन्व्हिक्टेड ऑफेंडर. सो जे काही इथे ऑफेंडर्स आहे, ज्यांना लाईक करन्सी नोट्स मधले काही इथे सेक्शन्स दिलेले आहे, नकली नाणी तयार करणं, असे हॅबिच्युअल जे ऑफेंडर्स असतात ना, तर त्यांना ऍड्रेस करावं लागतं इथे, आणि का तर त्यांच्या एनहान्समेंट ऑफ द पनिशमेंटसाठी. सो डोंट रीड इट दिस सेक्शन फॉर द मेन्स अँड द प्रिलिम्स एक्झामिनेशन ऑल्सो. ठीक आहे. तर 357 विच इज क्वाईट इम्पॉर्टंट. 357 हा सेक्शन तुम्ही लक्षात तर ठेवायचाच आहे. 357 फॉर द प्रिलिम्स ॲज वेल ॲज मेन्स, ऑर्डर टू पे कम्पेन्सेशन. शॉर्ट नोटलाही येऊ शकतं,
किंवा मग 357 मध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की कंपन्सेशन कुठे ऑर्डर करतं, तर 357 सेक्शन आहे. त्यानंतर वेन अ कोर्ट इम्पोजेस अ सेंटेन्स ऑफ अ फाईन ऑर अ सेंटेन्स इन्क्लुडिंग द सेंटेन्स ऑफ डेथ of which fine forms or part, the court may, when passing a judgment, order the whole or any of the part of the recovered to be applied. इथे सरळ सरळ म्हटलं की तुम्हाला इथे जेव्हा ही सेंटेन्स कोर्ट इम्पोज करणार आहे, ठीक आहे की नाही, तेव्हाच तुम्हाला कंपन्सेशनही इम्पोज करणार आहे की तुम्ही कंपन्सेशन किती द्यायचं आहे. मग एखाद्याला डेथ सेंटेन्स इम्पोज केली आहे तर त्याचं कंपन्सेशन आधी घेऊन टाकणार की फाईन इम्प्रिझनमेंट ज्या आहेत त्या तुम्ही भरून घ्या, ठीक आहे, किंवा त्याच्या प्रॉपर्टीतनंही वसूल केल्या जातात. मुद्द्याचं जे आहे तर खाली आहे थोडं तुम्हाला प्रिलिमसाठी मटेरियल, दॅट इज इन डिफरेंग द एक्सपेन्सेस प्रॉपरली इन्कर्ड इन द प्रोसिडिंग. लाईक कंप्लेंट असेल, प्रायव्हेट कंप्लेंट, तर जो काही कंप्लेंटचा खर्च आहे तोही इथे लाईक दाव्याचा खर्च म्हणतो त्याला आपण, तोही इथे तुमच्याकडनं वसूल केला घेऊन जाऊ शकतो. In the payment to any person of the compensation for any loss or injury caused by the offense, when the compensation is in the opinion of the court recoverable by the पर्सन इन अ सिव्हिल कोर्ट. जर कोणी कंपन्सेशन नाही भरलं तर त्या कंपन्सेशनच्या पैशासाठी रिकवर करण्यासाठी रिकव्हरी ऑफ द कंपन्सेशन मनी तुम्ही सिव्हिल सूट इथे दाखल करू शकता सेपरेट. ओके, फॉर द रिकव्हरी ऑफ द कंपन्सेशन. When any person is convicted of any offense for having caused the death of the another person or of having abated the commission of such an offense in paying compensation to the person who are under the fatal accident, तिथे ऍक्सिडेंटल जे की MSCP चे मॅटर्स आहे, एंटायटल टू रिकवर डॅमेजेस फॉर द पर्सन लॉस रिझल्टिंग, तर जेवढा लॉस झालाय, जेवढी डेथ नंतर फॅटल ऍक्सिडेंट ऍक्ट आहे त्यानुसार तुम्हाला इथे कंपन्सेशन मिळतं. When any person is convicted of an offense when includes a theft, criminal misappropriation, प्रॉपर्टीशी रिलेटिंग मॅटर आहे, त्यामध्ये कन्व्हिक्शन झालंय, तर स्टोलन प्रॉपर्टी knowing or having a reason to believe the same to be stolen in the compensating any bona fide purchaser of the property for the loss of the same if such a property is restored. सपोज येथे एखादी स्टोलन प्रॉपर्टी तुम्ही स्टोलन प्रॉपर्टी मला सेल केली, ठीक आहे, आणि ही प्रॉपर्टी स्टोलन आहे असा कोर्टाने दावा केला आणि कोर्टाने जजमेंट काढला आणि मला थर्ड पर्सन आहे, मी ते काय आहे, परचेसर आहे, आणि आय परचेस दी प्रॉपर्टी दिस प्रॉपर्टी इन द गुड फेथ. सो मला तर आता ही प्रॉपर्टी वापस द्यावं लागणार आहे कारण ती कोणाची तरी दुसऱ्याची आहे, मी पाहताना बरोबर पाहून घेतली नाही. तर आय कॅन ऑल्सो फाईल द किंवा रिक्वेस्ट टू द कोर्ट फॉर द कंपन्सेशन बिकॉज माझं इथे नुकसान झालेलं आहे, मी घेतली, मला घेताना माहिती नव्हती, ठीक आहे. If the fine is imposed in the case which is subject to appeal, no such a payment shall be made before the period allowed for presenting the appeal has elapsed, or if an appeal be presented before the decision of the appeal. लाईक एखादा कुठला फाईन किंवा पेंडिंग असेल आणि अपील जर फाईल केली तर तो तसा भेटत नाही अपील पिरियड ओव्हर झाल्याशिवाय. When the court imposes a sentence of which fine does not form a part of the court may, when passing a judgment, order the accused persons to pay by way of compensation such amount as may be specified in the order to the person who has suffered any loss or injury by reason of that act for which accused person has been sentenced. तर इथे कंपन्सेटरी ऑर्डर कोर्ट काढू शकतं मे बी, अँड सेपरेट कंपन्सेशनसाठी ऑर्डर करू शकतं जर इथे कुठल्याही प्रकारे कंपन्सेशन पे करण्यात आलं नाही तर. An order under this section may also be made by the appellate court or by the high court of session when exercising its power of revision. रिव्हिजनच्या पॉवरमध्येही कंपन्सेशनसाठी इथे ऑर्डर कोर्ट करणार आहे. At the time of awarding a compensation in any subsequent civil suit relating to the same matter, the court shall take into account any sum paid recoverable compensation. सो सेम आहे, याच्यामध्ये काही इतकं विशेष दिसत नाही आहे मला. बाकी जे सेक्शन आहे तुमचं फक्त 357 कंपन्सेशनसाठी आहे, लक्षात ठेवा. 357A विच इज इम्पॉर्टंट, दॅट इज विक्टिम, येस ना बरोबर, येस, विक्टिम कंपन्सेशन स्कीम. सो विक्टिम कंपन्सेशन स्कीम जी आहे तो इथे ही जी स्कीम आहे ही अमेंडमेंट करून टाकलेली आहे, दॅट इज 2008 विथ द इफेक्ट ऑफ 2009 अमेंडमेंट आहे ही, ठीक आहे, 2008 ची अमेंडमेंट आहे. आता यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे प्रिलिमसाठी, पहिले तर सेक्शन लक्षात ठेवायचं, मे बी सेक्शन विचारू शकतात की विक्टिम कंपन्सेशन स्कीम दिली कुठे आहे.
त्यानंतर काय प्रोव्हिजन आहे? एव्हरी स्टेट गव्हर्नमेंट इन कोऑर्डिनेशन विथ द सेंट्रल गव्हर्नमेंट शॅल प्रिपेअर अ स्कीम फॉर प्रोव्हाइडिंग फंड्स फॉर द पर्पज ऑफ compensation to the victim or his dependents who have suffered a loss or injury as a result of the crime and who require a rehabilitation. कुठलीही व्यक्ती विक्टीम आहे, ती रिहॅबिलिटेशन, तिला स्वतःच्या पुनर्वसनासाठी काही पैशांची गरज भासती आहे, रिक्वायर्ड द रिहॅबिलिटेशन, तर इथे एव्हरी स्टेट विथ द कन्सल्टेशन और विथ द कोऑर्डिनेशन विथ द सेंट्रल गव्हर्नमेंट स्कीम्स काढणार आहे. कोण काढतं? स्टेट गव्हर्नमेंट. स्टेट गव्हर्नमेंट विथ द कोऑर्डिनेशन विथ द सेंट्रल गव्हर्नमेंट. ओके, सो सेंट्रल गव्हर्नमेंट. सो पुढे येऊया. सेकंड मध्ये, फर्स्ट मध्ये हे दिलंय. सेकंड काय म्हणतो? वेन एव्हर अ रिकमेंडेशन इज मेड बाय द कोर्ट फॉर द कंपन्सेशन. आता इथे रिकमेंडेशन मेड करावं लागेल कोर्टाला, की आमच्याकडे अशा विक्टीम आहे, तुम्ही त्यांना कंपन्सेशन द्या. दिस इज अ रिकमेंडेशन. ठीक आहे की नाही? शॉर्ट मध्ये लिहिते मी, रिकमेंडेशन बाय दी कोर्ट. आता कोर्ट कुणाला एक्झॅक्टली रिकमेंडेशन करणार? स्टेट गव्हर्नमेंट मधली ही ऑथॉरिटी कोण आहे विक्टीम कंपन्सेशन स्कीम दिलेली? तरी ते प्रत्येक डिस्ट्रिक्टला एक डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी राहणार आहे. दॅट इज वी कॉल्ड DLSA. ठीक आहे की नाही? सो DLSA, डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी, ही तुम्हाला विक्टीमला कोर्टाच्या रिकमेंडेशनवर कंपन्सेशन पे करणार आहे. ठीक आहे. सो डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी और द स्टेट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी दोन्हीही राहणार आहे. पण कोर्ट इथे रिकमेंडेशन दोन्हीलाही करू शकतं, बट डिस्ट्रिक्टलाच करतं जनरली. ॲज द केस मे बी शॅल डिसाइड द क्वांटम ऑफ द कम्पन्सेशन्स बी अवॉर्डेड अंडर द स्कीम रिपेअर्ड टू इन सबसेक्शन 1. की एक्झॅक्टली आपण कंपन्सेशन दिलं किती पाहिजे, किती क्वांटम कंपन्सेशन या विक्टीमला अशा प्रकाराच्या दिलं पाहिजे, व्हॉट इज मेडिकल एक्सपेन्सेस किंवा कुठल्याही प्रकारे पुनर्वसनासाठी त्याच्या. देन थर्ड मध्ये म्हटलं आहे, व्हॉट इज सबसेक्शन थर्ड हिअर? इफ द ट्रायल कोर्ट ॲट द कन्क्लुजन ऑफ ए ट्रायल इज सॅटिस्फाईड दॅट द कंपन्सेशन अवॉर्डेड अंडर 357 इज नॉट ॲडिक्वेट. आपण ऑलरेडी 357 बघितला सेक्शन, त्यामध्ये एक जनरल कंपन्सेशन सगळ्यांना दिल्या जात होतं. ओके, सो दिस कंपन्सेशन गिवन बाय दी कोर्ट, इट इज नॉट ॲडव्होकेट. ओके, हे पूर्णपणे कंपन्सेशन नाही आहे. तर मग आपण आता डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी किंवा स्टेट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटीकडे जाऊ शकतो. Compensation awarded under Section 357 is not adequate for the such a rehabilitation or where the cases end in acquittal or discharge and the victim has to be rehabilitated and it may make a recommendation to the compensation. जर 357 मध्ये जनरल कम्पन्सेशन दिलेलं ॲडव्होकेट नसेल, परिपूर्ण नसेल, तर तुम्ही ते डिस्ट्रिक्ट सर्व्हिस ऑथॉरिटी अँड दॅट इज स्टेट सर्व्हिस ऑथॉरिटीकडे डिमांड करू शकता कंपन्सेशनची. ओके, 4 मध्ये सांगितलंय वेअर द ऑफेंडर इज नॉट ट्रेस्ड ऑर आयडेंटिफाईड. आता ऑफेंडर नाही मिळून येत, इथे तर 357 मध्ये दिलेलं जे होतं ते प्रॉपर नव्हतं, म्हणून आपण DLSA कडे गेलो, बरोबर आहे. या कारणावरून कोर्टाने रिकमेंडेशन दिलं. पण आता 357 मध्ये तुम्हाला कंपन्सेशन तेव्हाच मिळणार आहे जर ऑफेंडर मिळाला तर, सापडून आला तर ऑफेंडर. पण ऑफेंडरच मिळत नाही आहे. वेअर द ऑफेंडर इज नॉट ट्रेस्ड आयडेंटिफाईड बट द विक्टीम इज आयडेंटिफाईड, पण विक्टीम माहिती आहे. अँड वेअर नो ट्रायल टेक्स प्लेस, ट्रायलही नाही होऊ शकलं, पण द विक्टीम ऑर हिज डिपेंडन्स मे मेक अन अप्लिकेशन टू द स्टेट डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी फॉर अवॉर्ड कंपन्सेशन. बट जरी ट्रायल नाही चाललं, पण गुन्हा तर घडलाय, विक्टीम तर आहे, तर यामध्ये तुम्ही स्टेट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटीला इथे ऍप्लिकेशन करू शकता की आय एम विक्टीम, मी विक्टीम आहे, इथे ट्रायल तर नाही चालले, बट आमच्यासोबत असा असा अन्याय झालाय, सो दॅट्स वाय कंपन्सेट अस. ओके, सो डायरेक्टली तुम्ही करू शकता. 2 कारण आहे, जेव्हा 357चं कारण जे आहे ते परिपूर्ण नाही आहे, ॲडव्होकेट रेमेडी किंवा ॲडव्होकेट तुम्हाला इथे कंपन्सेशन मिळालेलं नाही आहे. अँड सेकंड इज की अक्युज्डच मिळून येत नाही, ऑफेंडरच मिळून येत नाही, तर कंपन्सेशन देणार कुठून तुम्हाला, कोणाकडून देणार? तर मग तुम्हाला स्टेट मदत करेल. ऑन रिसिप्ट ऑफ such a recommendation or on the application under subsection 4, the state or the district legal service authority shall also do inquiry, award advocate compensation by completing the inquiry within 2 months. पण ही जी इथे इन्क्वायरी करणार आहेत ना, स्टेट लीगल सर्व्हिस आणि डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी, काय की किती क्वांटम मध्ये दिलं पाहिजे की नाही, यांचं अप्लिकेशन किंवा कोर्टाचं रिकमेंडेशन खरं आहे का,
किती दिवसात द्यावं, किती हे जे काही ही इन्क्वायरी करायची आहे ना डिस्ट्रिक्ट किंवा स्टेट लिगल सर्व्हिस ऑथॉरिटीला, यांनी विदिन 2 मंथ्स इथे कंप्लीट करून विक्टीमला कंपन्सेशन देण्यास सुरुवात करायची. क्लिअर? The state or the district legal service authority, as the case may be, to alleviate the suffering of the victim, may order for immediate first aid facilities or medical benefits to be made available free of cost on the certificate of the police officer, not below the rank of the officer in charge of the police station or a magistrate of the area concerned, or any other interims relief as the appropriate authority deems fit. So definitely एखाद्या विक्टीमला अतिशय इमिडिएटली मेडिकल एडची गरज पडत असेल, लाईक तुम्ही बघता की ऍसिड अटॅक्स आहेत, रेप विक्टीम्स आहेत, इथे कुठल्याही प्रकारची इन्क्वायरी करण्यात येणार नाही. इमिडिएटली ऑन द अप्लिकेशन ऑफ द ऑर ऑन द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस ऑफिसर डायरेक्टली मेडिकल एड त्या विक्टीमला प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. ओके, सो दिस इज द 357A विक्टीम कॉम्पेन्सेशन स्कीम. सो प्लीज सेक्शनही लक्षात राहू द्या आणि पॉइंटही लक्षात राहू द्या. त्यानंतर आपण येऊया 357B कडे. सो एक्झॅक्टली व्हॉट इज सेक्शन 350B? तर बघूया 350B सेक्शन आपण. 357B, compensations to be in addition to fine under section 326A or section 376D of the Indian Penal Code. You know this section, the 326A is related to the acid attack and 376 is a rape. So यामध्ये डायरेक्टली कंपन्सेशन पेएबल बाय द स्टेट गव्हर्नमेंट, डायरेक्टली कंपन्सेशन तुम्हाला इथे देणार आहे. ओके, त्यानंतर 357C ट्रीटमेंट ऑफ विक्टीम. ओके, ट्रीटमेंट, जे कुठलीही विक्टीम आहे इथे, तिला इथे ट्रीटमेंट तर द्यायचीच आहे इमिडिएटली, पहिल्याच सेक्शन मध्ये आपण बघितलं. पण ट्रीटमेंट देणार कोण? गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल, तर एनी हॉस्पिटल जे जवळ असेल, नियरेस्ट हॉस्पिटल, इथे प्रायव्हेट असेल गव्हर्नमेंट असेल मॅटर करणार नाही. पहिले तुम्ही मूवी मध्ये बघत होतात काय की पोलिसांची हे आणा, FIR फाडलाय का तरच आम्ही इथे परमिशन आणा, तरच आम्ही ट्रीटमेंट देऊ ऑफेन्सेस मॅटरमध्ये. पण तसं काही नाही आहे. 2008च्या नंतर, इथे 2006च्या नंतर ऍक्च्युली ही जे अमेंडमेंट आलेली आहे, ऑल हॉस्पिटल्स पब्लिक और प्रायव्हेट वेदर रन बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट, बाय द स्टेट गव्हर्नमेंट, लोकल बॉडीज, कुठल्या ट्रस्ट असेल or any other person shall immediately provide the first aid or medical treatment free of cost, okay, to the victim of any offense covered under section ऍसिड अटॅक आणि रेपचे जे सेक्शन्स आहेत ते, अँड शॅल इमिडिएटली इन्फॉर्म द पोलीस ऑफ सच इन्सिडेंट. आणि पोलिसांना माहित नसेल तर पोलिसांना तुम्हीच इन्फॉर्म करा. दिस इज ड्युटी ऑफ द डॉक्टर टू इन्फॉर्म द पोलीस. पोलिसांकडनं केस नाही आली, कुठूनही आली प्रायव्हेटली, तर इन्फॉर्म करा पोलिसला. हे काय ठीक आहे. सो दिस इज द ट्रीटमेंट ऑफ द विक्टीम, एनी प्रायव्हेट और पब्लिक सर्वंट डॉक्टर. 358 मध्ये म्हटलंय कंपन्सेशन टू पर्सन ग्राउंडलेसली अरेस्ट. दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट. ओके, सो इथे अक्यूजला आपण कंपन्सेशन देतोय. ओके, अक्यूजला, याला ग्राउंडलेसली अरेस्ट करण्यात आलंय. ग्राउंड नव्हते कुठल्याही प्रकारे, ग्राउंडलेसली अरेस्ट करण्यात आलेला आहे आणि मग त्याचं डिफॉर्मेशन झालेलं आहे बिचाऱ्याचं, उगीच घेणं देणं नसताना. So whenever any person causes a police officer to arrest another person, if it is appears to the magistrate by whom the case is heard that there was no sufficient ground for causing such a arrest, कळलं की अरेस्टचे काही ग्राउंडच नव्हते, याच्या जागेवर आपण दुसऱ्यालाच अरेस्ट केलाय किंवा चुकीची इन्फॉर्मेशन मिळाली आहे, द मॅजिस्ट्रेट मे अवॉर्ड सच अ कंपन्सेशन नॉट एक्सिडिंग 1000 रुपीज. ओके, सो 1000 रुपये त्याला कंपन्सेशन मॅजिस्ट्रेट इथे देणार आहे की तुला चुकून अरेस्ट करण्यात आलं म्हणून. टू बी पेड बाय द पर्सन सो कॉझिंग द अरेस्ट टू द पर्सन अरेस्टेड फॉर हिज लॉस ऑफ टाइम अँड एक्सपेन्सेस इन द मॅटर ॲज द मॅजिस्ट्रेट थिंक्स. ठीक आहे, कमीत कमी नॉट एक्सिडिंग देऊ शकतं, बट त्याचा किती लॉस झाला, काय एक्सपेन्सेस मॅटर वगैरे या सगळ्या गोष्टी विचारात मॅजिस्ट्रेट थिंग्स फिट करेल आणि देईल. इन सच अ केसेस इफ मोर पर्सन दॅन वन अरेस्टेड, ओके, एकापेक्षा जास्त पर्सन अरेस्ट केले आहे तर एका व्यक्तीने, तर इच पर्सनला इथे 1000 रुपये कंपन्सेशन कोर्ट अवॉर्ड करणार आहे. All compensation awarded under these sections may be recovered as if were fine, and if they cannot be so recovered, the person by whom it is payable shall be sentenced a simple imprisonment not exceeding 30 days. ज्यालाही हे 1000 रुपये ज्या पर्सनला ग्राउंडलेसली अरेस्ट केलं होतं त्याला द्यायचे होते, त्यांनी नाही दिले हे 1000 रुपये,
या 1000 रुपयासाठी ज्यांनी अरेस्ट करायला लावलं आहे त्याला सिंपल इम्प्रिझनमेंट मिळेल 30 दिवसाची. ओके, सो दिस इज द 358. हा थोडस याच्यातले ग्राउंड लक्षात ठेवा. ठीक आहे. द लास्ट सेक्शन ऑफ दिस चॅप्टर दॅट इज 359. ऑर्डर टू पे कॉस्ट इन नॉन कॉग्निझेबल केसेस. केस कुठली आहे तुमची? नॉन कॉग्निझेबल केस आहे. मग याच्यामध्ये ऑर्डर टू पे कॉस्ट इन अ नॉन कॉग्निझेबल केसेस मध्ये काय म्हटलंय? वेन एव्हर एनी कंप्लेंट ऑफ ए नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स इज मेड टू द कोर्ट इफ it convicts the accused may in addition to the penalty imposed upon him order to pay the complainant in whole or in a part the cost incurred by him in prosecutions and may further order that in default of the payment the accused shall suffer a simple imprisonment for a period not exceeding 30 days, and such a cost may include any expenses incurred in respect of the process fee, witnesses, pleaders fee, which is court may consider reasonable. अशा प्रकारे नॉन कॉग्निझेबल केसेसमध्ये जर कोणी कंप्लेंट किंवा नॉन कॉग्निझेबल केसेसमध्ये अशा प्रकारचे कन्व्हिक्सला अक्यूज केला आहे, तर अशा प्रकारे जर तुम्हाला इथे ग्राउंडलेसली अरेस्ट केला आहे, तिथेही 30 डेज तर तुम्हाला इम्प्रिझनमेंट होणारच आहे पैसे नाही दिले तर. बट अगेन इथे ज्यांनीही इथे प्लीडर्स फीज वगैरे काय ती लागली ती सुद्धा तुम्हाला देणं गरजेचं आहे. An order under these sections may also be made by the appellator. Same order appellate court while entertaining the appeal or while entertaining the revision इथे तुम्ही देऊ शकता. ओके, सो दिस इज 359. आपण आज संपवले 353 टू 359 पर्यंत संपवले. ठीक आहे, काही प्रश्न असेल तर विचार.